नमस्कार विद्यार्थ्यांनो. आपण 11वी सायन्स मॅथमॅटिक्स 1 आणि मॅथमॅटिक्स 2 हे आपल्या चॅनलच्या ह्या सिरीज मधून कव्हर करत आहोत. यात आपण ऑलरेडी मॅथमॅटिक्स 1 चे दोन चॅप्टर्स पूर्णपणे कव्हर केलेले आहेत, अँगल्स अँड इट्स मेजरमेंट्स आणि ट्रिग्नोमेट्री 1. तसेच मॅथ्स 2 चं कॉम्प्लेक्स नंबर हे चॅप्टर कम्प्लिटली कव्हर केलेलं आहे आणि मॅथ्स 2 चं हे आता सेकंड चॅप्टर आहे, सिक्वेन्स अँड सिरीज हे चॅप्टर आपण आता चालू करणार आहोत. लक्षात घ्या की हे सर्व 11वीचा पूर्ण सिलेबस हा MSCT आणि JEE साठी खूप खूप महत्वाचा आहे. जर तुम्हाला पुढे इंजिनियर बनायचं असेल तर त्यासाठी प्रवेश परीक्षा असतात, MHT, CET, JEE. तर जर तुम्हाला त्या परीक्षा द्यायच्या असतील आणि त्याच्यात सक्सेसफुल व्हायचं असेल तर तुम्हाला 11वी सायन्सचा मॅथमॅटिक्स म्हणजे हे करणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे 12वीला सिक्वेन्स अँड सिरीज हे चॅप्टर नाही म्हणून 11वीला करायचं नाही असं मात्र करू नका. अदरवाईज तुम्हाला JEE मधलं एक चॅप्टर तुम्ही इथेच मिस करत आहात. ओके, सो जर तुम्हाला एंट्रन्स एक्झाम मध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल तर 11वी मात्र तुम्ही सिरियसली यायला पाहिजे, हे लक्षात घ्या. चला तर मग आपण सिक्वेन्स अँड सिरीज हे जे सेकंड चॅप्टर आहे मॅथमॅटिक्स सेकंडचं, त्याचा आपण दुसरा भाग बघणार आहोत. पहिला भाग ऑलरेडी आपण आधीच अपलोड केलेला आहे. सो विद्यार्थ्यांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील आणि हे चॅनल तुम्हाला लॉंग टर्म हेल्प करेल तुमच्या पुढच्या एज्युकेशनल अकॅडमिक करिअर मध्ये. ओके, आणि शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला पोहोचवायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी आपला वेळ वाचवून आणि फ्री ऑफ कॉस्ट हे एज्युकेशन घरी बसल्या घेऊ शकतात विथ क्वालिटी. ओके, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत ते बघूया. आजचा व्हिडिओ मेनली आपला आहे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की जॉमेट्रिक प्रोग्रेशन काय असतं. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की जॉमेट्रिक प्रोग्रेशन काय असतं. त्याच्या आधी 10वीत आपण बघितलं होतं अर्थमॅटिक प्रोग्रेशन काय असतं. कुठलीही सिक्वेन्स घ्या, कुठलीही सिक्वेन्स काय असते, एक पॅटर्न फॉलो करते. एक सिक्वेन्स काय असते, पॅटर्न फॉलो करते. ते पॅटर्न जे असतात ते वेगवेगळ्या टाइप्स मध्ये कॅटेगराईज केलेले असतात. पहिला टाइप असतो AP, त्याला म्हणतात अर्थमॅटिक प्रोग्रेशन, जिथे डिफरन्स कॉमन असतो. दुसरा असतो पॅटर्न GP, ज्याच्यात काय त्याला म्हणतात जॉमेट्रिक प्रोग्रेशन, ज्याच्यात कॉमन रेशो असतो. थर्ड पॅटर्न असतो हार्मोनिक प्रोग्रेशन. ओके, सो अशा प्रोग्रेशनचे टाइप्स आहेत तुमच्या सिलेबस मध्ये, मोस्टली 3 टाइप्स आहेत. त्याच्यात आपण ऑलरेडी अर्थमॅटिक प्रोग्रेशन बघितलं आहे, जॉमेट्रिक प्रोग्रेशन आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला. आता जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये पुढचा भाग जो बघणार आहोत आपण की सम. सम म्हणजे काय, बेरीज. जर तुम्हाला काही n टर्म्स दिलेल्या असतील, T1 T2 T3 T4 T5 Tn, तर ह्या सगळ्यांची जी सम आहे, बेरीज आहे, ती कशी काढायची. सो हाऊ डू यू बेसिकली find out the sum of those first n terms? So T1 plus T2 plus Tn, right? So let's see how it is. आणि त्याच्यावरचे काही एक्झाम्पल्स आपण बघणार आहोत. So the main objective of this session is what? To understand what exactly the sum of first n terms in GP, and then some of the examples, and then we'll go to the next topics. Okay. So guys, let me open the note WordPad. Okay. बघा, एक क्विक रिकॅप मी की आपण नेमकं जीपी मध्ये काय बघितलं. हा जो जीपी असतो, आपण जीपी काय बघितलं की जीपीच्या टर्म्स अशा असतात, AR, AR स्क्वेअर, AR क्यूब आणि AR⁻n-1 आणि सो ऑन. ही असते तुमची T1, ही झाली T2, ही T3, T4 आणि काय nth टर्म Tn. करेक्ट. अशा प्रकारच्या टर्म्स असतात. आणि जर तुम्ही यांचा रेशो घेतला कन्झिक्युटिव्ह टर्मचा, AR अपॉन A काय आला R, AR स्क्वेअर अपॉन AR काय आला R. म्हणजे कुठल्याही दोन कन्झिक्युटिव्ह टर्मचा जर तुम्ही रेशो घेतला, तो काय येतो, कॉमन येतो, कॉन्स्टंट येतो. त्याला म्हणतात कॉमन रेशो. काय म्हणतात, कॉमन रेशो. काय येतो R, आणि ते फर्स्ट टर्म काय आहे, A. आता मग Sn म्हणजे काय, Sn म्हणजेच काय, सगळ्यांची बेरीज, T1 प्लस T2 प्लस T3 प्लस T4 आणि कितीपर्यंत, T4 पर्यंत, Tn पर्यंत, म्हणजेच काय, एन टर्मची बेरीज. मग आता Sn म्हणजे काय, एन टर्मची बेरीज. मग S1 काय येणार आहे, S1 म्हणजे काय, एका टर्म पर्यंतची बेरीज. म्हणजे एका टर्म म्हणजे काय, फक्त T1 म्हणजेच काय, A येईल. S2 काय येणार आहे, पहिल्या दोन टर्मची बेरीज, म्हणजे T1 प्लस T2 म्हणजेच काय, A प्लस AR. लक्षात घ्या,
S3 काय येईल? T1 प्लस T2 प्लस T3. करेक्ट. सिमिलरली Sn काय येतोय? n टर्मची बेरीज. S10 काय येईल? 10 टर्मची बेरीज. अशा प्रकारे. माझा फॉर्म्युला काय? ह्याच्या फॉर्म्युल्याचा ह्याचं प्रूफ तुम्हाला नाहीये, परंतु या फॉर्म्युला ह्याच्यात आरच्या 3 केसेस येतात. एक तर आर इज इक्वल टू 1 येईल, आर ग्रेटर दॅन 1 येईल आणि आर काय लेस दॅन 1 येतो. बरोबर. म्हणजे ही जी तुमची रिअल लाईन असते, इथे जर 1 असेल, एक तर आर इकडे असेल, एक तर आर इकडे असेल, किंवा आर काय असेल 1 ला असेल. ओके. मग आर जर 1 आला, आर 1 आल्यावर बघा तुम्ही 1 1 1 ही जी सिक्वेन्स ही सिक्वेन्स काय होऊन जाणार? ए ए ए सगळे टर्म्स काय होणार? कॉन्स्टंट राहणार. म्हणजेच काय? इथे एस एन काय आला? ए एन. लक्षात ठेवा. जर आर इज इक्वल टू 1 असेल तर एस एन काय येतो? ए एन. जर आर इज ग्रेटर दॅन 1 असेल तर फॉर्म्युला काय? एस एन इज इक्वल टू व्हॉट? ए आर रेस टू एन मायनस 1 अपॉन आर मायनस 1. हे लक्षात ठेवा. एस एनचा फॉर्म्युला काय? जर आर हा ग्रेटर दॅन 1 असेल तर आर रेस टू एन मायनस 1 अपॉन आर मायनस 1. हेच जर आर लेस दॅन 1 असेल तर एस एन काय येतो? ए 1 मायनस आर रेस टू एन अँड 1 मायनस आर. रिमेंबर. सो इथे फक्त काय केलंय? 1 आणि आर एस टू एन 1 आर हे एक्सचेंज झालेले आहेत. सो ह्या फॉर्म्युला तुम्हाला लक्षात यायला काही हरकत नाही. आणि एस एन जर आर इज इक्वल टू 1 ही खूप पर्टिक्युलर केस असते, शक्यतो असं राहत नाही. आर इज इक्वल टू 1 केव्हा येतील? जेव्हा सगळ्या टर्म्स काय असतात? सारख्या असतात. ओके. सो रिमेंबर दिस इज द फॉर्म्युला. सो एस एन इज व्हॉट? बेसिकली जर जीपी ए इज ए आर स्क्वेअर, ए आर क्यूब आणि अप टू ए आर एन मायनस ए आर एस टू एन मायनस 1 असे the terms असतील T1, T2, T3, T4 up to Tn, where common ratio is R and first term is what? A, then Sn काय असते? T1 plus T2 plus T3 plus T4 up to plus Tn. मग 3 केसेस झाल्या. R is equal to 1 असेल तर Sn is equal to An, R is greater than 1 असेल तर Sn is equal to what? A, R is to n minus 1 upon R minus 1, आणि R is less than 1 असेल तर Sn is equal to A, 1 minus R is to n upon 1 minus R. Okay, nothing else. So it was easy. So let's go back to our slides, what we have. Okay, so आपण ऑलरेडी बघितलं एस एन काय असते? ए 1 मायनस आर एस टू एन अपॉन 1 मायनस आर. जर आर हा काय असेल? एकापेक्षा छोटा असेल, लेस असेल. एस एन इज इक्वल टू ए आर एस टू एन मायनस 1 अपॉन आर मायनस 1. जर आर काय असेल? एकापेक्षा मोठा असेल. आणि जर आर इज इक्वल टू 1 असेल तर काय? एन ए. हे 3 फॉर्म्युले आहेत एस एनचे, डिपेंडिंग ऑन की आर ची व्हॅल्यू काय. मग सगळ्यात आधी जर तुम्हाला कोणी विचारलं एस एन काढा, तर तुम्ही काय काढायचं? आधी ए काढायचा, आर काढायचा, आर ची व्हॅल्यू बघायची, तो एक आहे, एकापेक्षा छोटा आहे का एकापेक्षा मोठा आहे, आणि त्यानुसार तुम्ही जो यांच्या तिघांपैकी एक फॉर्म्युला वापरायचा आहे. इझी. सो लेट्स गो अँड हॅव द एक्झाम्पल्स. हे एवढे सगळे एक्झाम्पल्स आपण करणार आहोत. सो लेट्स मे बी डू इट नाव. या चला तर मग आधी आपण हे 2 एक्झाम्पल्स बघूया. ओके, लेट्स वर्क ऑन दिस 2 एक्झाम्पल्स. So the first example is, पहिलं एक्झाम्पल काय म्हणतात ते की ए ची व्हॅल्यू आहे 1, आर ची व्हॅल्यू आहे 2 आणि एस एन आपल्याला काढायचा आहे जीपीचा. सी, आता इथे हिअर एकदम सोपं आहे. ए ची व्हॅल्यू काय? 1, आर ची व्हॅल्यू काय? 2, राईट. आणि 2 फाइंड, आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? एस एन. करेक्ट. मग इथे बघा, ए माहिती आपल्याला, आर ची व्हॅल्यू काय? ग्रेटर दॅन 1 आहे, म्हणजे आपल्याला फॉर्म्युला वापरावा लागणार एस एन इज इक्वल टू ए आर एस टू एन मायनस 1, लाईक दिस. सो वी नो एस एन काय असतो? ए आर एस टू एन मायनस 1 अपॉन आर मायनस 1. जर काय असेल? आर हा ग्रेटर दॅन 1 असेल तर. मग इथे व्हॅल्यूज काय आल्या? ए ची व्हॅल्यू आहे 1, सो फक्त व्हॅल्यूज पुट करायच्या, नथिंग एल्स. आर ची व्हॅल्यू आहे 2, सो 2 रेस टू एन मायनस 1 अपॉन 2 मायनस 1. करेक्ट. नाव 2 मायनस 1 इज व्हॉट? 1, आणि हा 1, सो वी डोंट नीड दॅट 1. सो उरलं काय? फक्त 2 रेस टू एन मायनस 1. हा झाला एस एन. लक्षात ठेवा. सो दिस इज व्हॉट? एस एन. इझी. आणि जर त्यांनी तुम्हाला म्हटलं असतं पुढे की नाही, टू फाइंड एस एन अँड हेन्स फाइंड एस सिक्स. जर एस सिक्स काढायला असं काय केलं तुम्ही? एस सिक्स म्हणजे काय? एन ची व्हॅल्यू काय घेतली असती? 6. सो 2 रेस टू 6 मायनस
1, that is what 64 minus 1, that is what 63. रिमेंबर, हा झाला फर्स्ट एक्झाम्पल. हे खूप सोपं होतं. सो हे मे बी तुम्हाला 2 मार्काला येऊ शकतं, राईट? सो लेट्स गो अहेड अँड फॉर द नेक्स्ट वन. ओके, आता नेक्स्ट एक्झाम्पल जर तुम्ही बघितलं तर ते आहे फॉर अ जीपी. एक जीपी दिलेला आहे, राईट? काय दिलेलं आहे? गिवन जीपी इज. मग लिहून घ्यायचं, जे दिलंय ते लिहून घ्यायचं. गिवन जीपी इज. काय दिलेलं आहे? जीपी 0.02, 0.04, 0.08 अँड सो ऑन. आपल्याला काय काढायचं आहे? एस एन काढायचा आहे, राईट? सो टू फाइंड एस एन. सी इझी आहे. आता इथे ए काय दिलाय? हिअर ए इज इक्वल टू वॉट? 0.02. आणि हा जीपी ऑलरेडी दिलेला आहे, म्हणजे मग आर काय येईल? अँड आर काढायचा. आर कसा आहे? तो कोणत्या पण दोन टर्म घ्यायच्या ज्या एकमेकांच्या आजूबाजूला आहेत. आता इथं आपण 0.04 घेऊया आणि 0.02 घेऊया. मग आर काय येईल? पुढची टर्म डिवायडेड बाय मागची टर्म. सो द नेक्स्ट टर्म डिवायडेड बाय द प्रिव्हियस टर्म. सो 0.04 भागिले 0.02. सो हा काय आला? 4/2. सो आर टू जा 4. म्हणजे आर ची व्हॅल्यू काय आली? 2. आर ची व्हॅल्यू आली 2, ए ची व्हॅल्यू आली 0.02. सो वी नो फॉर्म्युला काय आपला? आर ची व्हॅल्यू जर एकापेक्षा मोठी असेल तर एस एन काय येतो? ए आर रेस टू एन मायनस 1 अपॉन आर मायनस 1. करेक्ट. मग इथे फॉर्म्युला काय आला? सो व्हॅल्यू काय आली? 0.02. आर काय? 2. सो 2 रेस टू एन मायनस 1 अपॉन दिस इज 2 minus 1. करेक्ट. 2 minus 1 येतो 1. सो हा आला 0.02 ओनली. सो एस एन काय आला? एस एन इज इक्वल टू वॉट? 0.02 इंटू 2 रेस टू एन मायनस 1. यालाच तुम्ही लिहू शकतात 2 अपॉन 100 इंटू 2 रेस टू एन मायनस 1. यालाच तुम्ही लिहू शकतात 1 अपॉन 50. सो 2 रेस टू एन मायनस 1 अपॉन वॉट? 50. दिस इज युअर एस एन. हे उत्तर पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. तिघांपैकी जर तुम्हाला तुमच्या एक्झाम्पल मध्ये कुठलाही आन्सर असेल, जर इन केस एमसीक्यू आला तर दिस इज हाऊ इट इज गोइंग टू बी, राईट? सो डोंट गेट कन्फ्युज. जोपर्यंत जर तुम्हाला असं वाटलं की ह्या स्टेपला उत्तर येत नाही, तर दुसरी स्टेप, त्याच्या पुढची स्टेप फाईन म्हणजे अजून रिड्यूस करा त्याला, जेणेकरून तुम्हाला पाहिजे ते आन्सर मिळेल. ओके, सो that's how it was. The second example was, and now let's go to the third one. Yeah, the next examples. So now next one काय दिलेलं आहे? गिवन जीपी इज. बघा, सगळेच एक्झाम्पल हे सारखे नसतात. हे एक्झाम्पल थोडस वेगळं आहे. 3 - 3 - 3 अँड सो ऑन. याला अल्टरनेट सिक्वेन्स पण म्हणतात. काय म्हणतात? अल्टरनेट सिक्वेन्स. का? कारण याच्यातल्या अल्टरनेट टर्म ज्या त्या प्लस मायनस प्लस मायनस प्लस मायनस होत राहतात. नाव याच्यात जर तुम्ही बघितलं, व्हॉट इज ए? ए इज वॉट? 3. आणि व्हॉट इज आर? आर इज वॉट? -1. तर तुम्ही बघितलं व्यवस्थित, ए काय आहे? 3. आणि आर काय आहे? -3/3 -1. 3/-3 -1. -3/3 -1. म्हणजे आर आर -1. सो जरी हा लेस दॅन -1 असेल, सो yes, so the case right here, even if you say r is less than 1, but we can't really perfectly say, right, what exactly the answer is going to be. इथे आपल्याला दोन केसेस घ्याव्या लागतात. किती केसेस घ्याव्या लागतात? दोन. का? कारण एक वेळेस मे बी द नंबर ऑफ टर्म्स, राईट, ऑड नंबर ऑफ टर्म्स इवन, म्हणजे समजा 3 - 3 3 - 3 असे चेंज होतात. आता समजा याच्यात फक्त 10 टर्म्स आहेत, मग काय होणार आहे? 3 - 3 3 - 3 3 - 3 असे 10 टर्म्स येतील. मग आणि जेव्हा ऍडिशन करू आपण, ही 0 ही 0 ही 0 ही 0, सगळ्यांची ऍडिशन करणार 0. पण ह्यात जर टर्म्स 11 असतील तर पहिल्या 10 टर्मची तर ऍडिशन 0 येणार आहे, पण 11वी टर्म काय येणार आहे? 3. सो ऍडिशन काय येईल? 3. सो डिपेंड करतं की ज्या नंबर ऑफ टर्म्स आहेत त्या इव्हन म्हणजे काय, सम आहेत की ऑड आहेत, म्हणजेच काय, विषम आहेत. ओके, मग आपण अशा दोन केसेस घेऊया, विषम आणि सम. सो लेट्स गो अहेड. So the very first case would be what? Sum. Even numbers. So case 1. Let n is even. म्हणजेच काय? n काय? सम संख्या आहे. समसंख्या म्हणजेच काय? Therefore n is equal to what? 2k. For sum k belongs to natural number. म्हणजेच काय?
हे बघा, समसंख्या म्हणजे काय, ती दोनाच्या पटीत असते. समसंख्या म्हणजे काय, दोनाच्या पटीत. तुम्ही 10 घ्या, 2 गुणिले 5, 2 into 5, 1 लाख घ्या, 2 into 50,000. म्हणजे कुठलीही समसंख्या ही दोनाच्या मल्टिपल मध्ये लिहू शकतो आपण, 2 into some number, राईट. मग त्यामुळे मी इथे काय लिहिला, n इज इक्वल टू 2k. सो देअर फॉर Sn जर बघितलं आपण तर आपल्याला काय काढायचं आहे, S2k काढायचं आहे, करेक्ट. मग S2k काय येणार आहे, S2k इज गोइंग टू बी व्हॉट, T1 प्लस T2 प्लस T2k, करेक्ट. नाव जर तुम्ही इथे बघितलं तर काय येणार आहे, 3 - 3 + 3 - 3 डॉट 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 डॉट, करेक्ट, अप टू T2k. आता इथे बघा, हे जे 3 आहेत, 3 किती टाइम रिपीट होत आहे, k टाइम्स, आणि -3 किती टाइम रिपीट होतात, k टाइम्स. सो 3 + 3 + 3 किती, k टाइम्स. आणि प्लस हे जे -3 आहेत, -3 पण किती टाइम रिपीट होत आहेत, k टाइम्स, करेक्ट. मग हे जे k टाइम्स, हे k टाइम्स आहेत म्हणजे काय, हे 3k झाले, हे -3k झाले. सो दिस इज गोइंग टू बी व्हॉट, 3k - 3k इज व्हॉट, 0. म्हणजे जर n इव्हन असेल तर सम काय आली, बेसिकली 0. आणि जर n ऑड असेल तर मग, n जर ऑड असेल तर, सो इफ n इज ऑड, ऑड म्हणजेच काय, विषम संख्या, लेट n इज ऑड. म्हणजे n जर ऑड असेल तो नेहमी 2k+1 येईल का, कारण 2k काय आहे, तो समसंख्या, आणि मग +1 काय येईल, विषम संख्या. आता बघा, जर तुम्ही 7 घेतला, 7 तुम्ही कसा लिहू शकतात, असा 2 × 3 + 1, करेक्ट. तुम्ही लेट्स से 15 घेतला, तुम्ही कसा लिहू शकता, 2 × 7 + 1. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही 2k+1 2k+1 लिहू शकतात जर तो विषम संख्या असेल तर, करेक्ट. मग आपल्याला जर Sn काढायचं असेल तर आपल्याला काय काढायचं आहे, S2k+1. S2k+1 म्हणजेच काय, S2k प्लस T2k+1, म्हणजेच काय, 2k टर्मची ऍडिशन आणि त्याच्यात पुढची टर्म ऍड करायची. आता हे जे ऑलरेडी मागच्या केसनुसार आपण काय काढला, 0, आणि हा जो आहे हा काय येणार आहे, +3, का, कारण त्याच्या हा -3 पर्यंत थांबला होता ना, पुढची काय आली, +3. सो Sn काय आला, 3. म्हणजेच थोडक्यात, जर n ची व्हॅल्यू इव्हन असेल तर तो 0 येतो, आणि n ची व्हॅल्यू ऑड असेल तो काय येतो, 3 येतो. सॉरी, सो या, सो 3 येतो, करेक्ट. सो दिस इज व्हॉट इट इज, इझी. सो तुम्हाला या अल्टरनेट सिक्वेन्स जे असतात, अल्टरनेट सिक्वेन्स हे पर्टिक्युलरली तुम्हाला वेगळ्या प्रकारे सोडवावे लागणार आहेत. ओके, तुम्हाला त्याचं प्रूफ नाहीये, अदरवाइज मी तुम्हाला प्रूफ इथे सांगितलं असतं. सो याच्यात तुम्हाला एक गोष्ट कळाली का, जर r हा 0 मायनस, म्हणजे हा r हा जर बेसिकली if it goes maybe less than 0, right? If it goes to minus, how to deal with the situation, right? In that case, r is equal to -1 राहिला, right? r is equal to 1 आपण बघितला होता, पण r is equal to -1 बघितलेला नव्हता. पण इथे आपण r is equal to -1 पण काय बघितलेला आहे, right? So next is what, find gp. For gp, if a is equal to 6, r is equal to, find s10. So here काय दिलेलं आहे, a is equal to 6 आणि r is equal to दिला आहे 2, राईट. आपल्याला फाइंड आउट करायचा S10, टू फाइंड S10, करेक्ट. म्हणजे याचा अर्थ, वी नो, आपल्याला Sn माहिती आहे. व्हॉट वी नो, Sn इज इक्वल टू व्हॉट, a r⁻n−1 अपॉन r−1. म्हणजेच थोडक्यात इथे आपल्याला काढायचा S10. S10 काढायचा ना, म्हणजे यांची व्हॅल्यू काय आली, 10, a ची व्हॅल्यू आहे 6, r काय आहे 2, सो 2⁻10−1 अपॉन 2−1, करेक्ट. सो S10 is equal to 6 into 2⁻10−1, आणि 2⁻10 म्हणजेच काय, 1024. 1024 -1 काय आला, तो 1023. सो 6 3s are 18, 6 2s are 12, and 13, right? And then 6 1s are 6. So 6138 हे काय झाला, S10 झाला. बघा, इझी आहे.
ए दिला होता, आर दिला होता, S10 काढायचा होता, म्हणजे एन ची व्हॅल्यू 10 होती. Sn चा फॉर्म्युला वापरला, त्याच्यात ए, आर आणि एन च्या व्हॅल्यूज पुट केल्या आणि आपल्याला S10 मिळाला. इझी. So this is what it is. Let's have the next examples now. So next one is basically how many terms of GP. GP मध्ये अशा किती टर्म्स आहेत की जीपी काय दिले 2, 2 स्क्वेअर, 2 क्यूब, 2 to 4. याच्यात अशी कितवी टर्म आहे की सगळ्यांची सम काय येईल 2046. तुम्हाला आधी क्वेश्चन समजला पाहिजे की इथे आपल्याला एस एन दिलाय. एस एन काय दिलाय 2046. आपल्याला इथे ए दिलाय, काय दिलाय 2. इथे आपल्याला आर काढता येईल. आर काय कसा काढायचा 2 स्क्वेअर अपॉन 2 म्हणजेच काय आला 2. आता या तीन गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत आणि आपल्याला एन काय करायचं इथे काढायचं आहे की किती टर्म्स. हे जर तुम्हाला लिहिता आलं आणि कळलं तर तुम्हाला एक्झाम्पल सोडवणं सोपं आहे. आता बघा इथे एस एन काय येणार आहे, आपला फॉर्म्युला आहे ए आर रेस टू एन मायनस वन अपॉन आर मायनस वन. करेक्ट. नाव एस एन, एन काय आहे इथे एस एन आहे 2046. करेक्ट. आणि ए ची व्हॅल्यू आहे 2, आर काय आहे 2. सो 2 रेस टू एन मायनस वन अपॉन आर मायनस वन म्हणजे 2 मायनस वन. फक्त काय व्हॅल्यूज टाकल्या, सगळ्या व्हॅल्यू पुट केल्या. एस एन ची, ए ची, आर ची, एन ची व्हॅल्यू बाकी आहे. राईट. नाव 2046 हा 2 इकडे डिवाइड मल्टिप्लाय करतो, इकडे डिवाइड होईल. इकडे काय आला 2 रेस टू एन मायनस वन, मायनस इकडे येईल, वरती नाही आहे. राईट. सो दिस इज अ 2 रेस टू एन मायनस वन असाच्या असा अपॉन 2 मायनस वन काय तो 1. सो 2 1 जा 2, 2 0 जा 0, 2 2 जा 4, 2 3 जा 6. म्हणजेच काय आला 1023 इज इक्वल टू वॉट 2 रेस टू एन मायनस 1. हा मायनस 1 इकडे प्लस होईल. सो 2 रेस टू एन काय झाला 1023 प्लस 1 किती झाले 1024. पण 1024 आपण कसा लिहू शकतो 2 रेस टू 10. मग 2 रेस टू एन इज इक्वल टू 2 रेस टू 10. याचाच अर्थ एन ची व्हॅल्यू काय आली 10. म्हणजे टोटल देर आर वॉट 10 टर्म्स या जीपी मध्ये आहेत, जेणेकरून त्यांची ऍडिशन काय येईल 2046. तुम्हाला ते मांडता आलं पाहिजे. राईट. रिमेंबर इट्स नॉट समथिंग विच इज व्हेरी डिफिकल्ट unless you basically start understanding the question correctly, you won't be able to find out the correct way to solve that example. Okay, now let's have the next example. Now this is a good one. See, काय म्हणतात ते की आधीच एक्झाम्पल समजून घ्या. एक्झाम्पल समजायला तुम्हाला 10 सेकंद 15 सेकंद लागले तरी चालतील, पण एक्झाम्पल मध्ये दिलं काय आणि काढायचं काय हे जर तुम्हाला कळलं तर, म्हणजे शोधायचं काय जर कळलं तर एक्झाम्पल सोपं असतं. काय म्हणतात ते फॉर अ जीपी. राईट. S3 दिलाय, S6 दिलाय, आपल्याला फर्स्ट टर्म काढायची आणि कॉमन रेशो काढायचा. सो जर थोडक्यात आपण बघितलं S3 दिलाय 16, S6 दिलाय 144, आपल्याला ए काढायचं आहे आणि आर पण काढायचं आहे. असं तुम्हाला कळलं ना मग बाकी इझी होतं. हो, आपण स्टेप बाय स्टेप सोडू वाटल्यास. गिवन दॅट, गिवन इन अ जीपी मध्ये S3 is equal to 16 and S6 is equal to what 144. आता बघा, now so we know that SN चा फॉर्म्युला काय A R raised to n minus 1 upon R minus 1. Correct? Is it? Now आपल्याला हे S3 S6 दिला, मग एक वेळेस n इज इक्वल टू काय टाकायचा 3 टाकायचा, एक वेळेस n इज इक्वल टू काय टाकायचा 6 टाकायचा. सो देअरफॉर S3 काय येणार आहे A R क्यूब मायनस 1 अपॉन R मायनस 1. करेक्ट. अँड S6 काय येणार आहे A R is to 6 minus 1 upon R minus 1. हा झाला S3, हा झाला S6. म्हणजे याचाच अर्थ जर आपण ह्या दोघांना एकमेकांवर डिवाइड केलं. आता बघा इथे थोडंसं तुम्हाला अनालाइज करायचं की तुम्ही A ची व्हॅल्यू कशी काढाल, R ची व्हॅल्यू कशी काढाल. तर पॉसिबिलिटीज काय आहेत की तुम्ही S3 प्लस S6 करा, S3 मायनस S6 करा, S3 इंटू S6 करा, S3 अपॉन S6 करा किंवा उलट करा यांच्यात. आता मग कुठलं ऑप्शन तुम्ही वापरलं तर तुम्हाला इथे योग्य तो मार्ग मिळेल. जर प्लस केला तर ए आणि आर पैकी कुठलाही कॅन्सल होत नाही, म्हणजे तुम्हाला दोघं व्हॅल्यूमध्ये ए आणि आर असलेलं व्हॅल्यू मिळेल.
एक इक्वेशन मिळेल जे तुम्हाला सॉल्व्ह करता येणार नाही. सो एक इक्वेशन विथ टू व्हेरिएबल्स इट हॅज इन्फायनेटली मेनी सोल्युशन्स. सिमिलरली इथे पण दोन मिळतील. इथे पण ए आणि आर मध्ये काही कॅन्सल होते, पण तुम्ही जर S3 अपॉन S6 केला, हा अपॉन ही, तर ए कॅन्सल होईल, राईट. आणि हा सगळे जे इक्वेशन आहे फक्त इन टर्म्स ऑफ आर येणार आहे. मग इथे आपल्याला आर इथे काढता येईल. सो राईट, देअरफॉर आपण काय करतोय, S3 अपॉन S6 करायचा. मग S3 अपॉन S6 केला तर काय येणार आहे, ए आर क्यूब मायनस 1 अपॉन आर मायनस 1 अपॉन ए r is to 6 minus 1 upon r minus 1. A cancel, r minus 1, r minus 1 cancel, right? So this implies that r cube minus 1 upon r raised to 6 minus 1. Okay. आता बघा हे फर्दर सॉल्व्ह करायचं आपण. म्हणजेच S3 upon S6 is equal to what? r cube minus 1. r raised to 6 कसा लिहू शकतो आपण? r cube चा स्क्वेअर मायनस 1. लक्षात ठेवा. नाव हा 16 आहे, हा 144 आहे. सो इथे काय येणार आहे, व्हॅल्यूज पुट करायच्या फक्त. S3 is what? 16 and this is 144. Now r cube minus 1 upon हा हा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला काय आहे, a मायनस बी अँड a प्लस बी, करेक्ट. सो दिस वुड बी व्हॉट, r cube minus 1 r cube plus 1. So r cube minus 1 r cube minus 1 cancel. So this implies that हे पण बघा, 16 1 16, 16 9 144, 16 नव्हे 44 आहे. 1 by 9 and 1 upon r cube plus 1. So this implies that क्रॉस मल्टिप्लाय केलं तर r cube plus 1 is equal to what, 9. म्हणजेच r cube is equal to what, 9 minus 1, म्हणजेच काय 8. पण 8 कसा लिहितो आपण, 2 क्यूब लिहितो. r क्यूब आणि 2 क्यूब म्हणजे r ची व्हॅल्यू काय आली, 2. ही झाली r ची व्हॅल्यू. आपल्याला a ची व्हॅल्यू काढायची बाकी आहे, राईट. सो सी a ची व्हॅल्यू कशी काढायची. सो वी नो द S3. आपल्याला इथे यांनी S3 दिलेला आहे. S3 काय दिला त्यांनी, 16. सो S3 is equal to 16. पण S3 काय असतो, a r स्क्वेअर r क्यूब मायनस 1 अपॉन r मायनस 1 इज इक्वल टू काय, 16. r काय दिला आहे, 2. सो a 2 क्यूब मायनस 1 अपॉन 2 मायनस 1 इज इक्वल टू काय, 16. ही आपण a ची व्हॅल्यू काढतो, हे लक्षात ठेवा. सो 2 क्यूब वॉज व्हॉट, 8. 8 minus 1 is 7. 7 upon 1 7. So 7a is equal to what, 16. म्हणजे a ची व्हॅल्यू काय आली, 16 upon 7. Easy. So this is how it is going to be, right? So nothing is hard. तुम्हाला फक्त एक्झाम्पल अंडरस्टँड करता आलं पाहिजे. समजलं एक्झाम्पल, त्याच्यात काय दिलेलं आहे, काय शोधायचं आहे, ह्या गोष्टी कळल्या आणि कुठला फॉर्म्युला वापरायचा आहे, तर ते एक्झाम्पल सोडवणं हे खूप खूप इझी होऊन जात आहे. ओके, इट्स दॅट इझी. ओके, सो let me rub this out and we'll go to the next example. Okay, so the Sn is what, a into r is to n minus 1 upon r minus 1. Okay, now let's go to the next one. So the example is they are saying find 5 plus 55 plus 555 55555, right? एक वेळेस 5 एक्स्ट्रा एका याच्याने वाढतो आहे डिजिट. मग इथे ही जीपी आहे का, पहिला प्रश्न काय की इज दिस जीपी. बघा जीपी आहे का बघा बरं. इट इज, जर तुम्ही 55 अपॉन 5 केला, जर 55 अपॉन 5 केला, 55 अपॉन 5 किती येतात, 11. तेच जर तुम्ही 555 अपॉन 55 केले तर हा 1 येतो, पण हा 0 म्हणजे 10 पॉईंट समथिंग येतो. म्हणजेच काय, रेशो कॉमन नाहीये, म्हणजे ही जीपी नाहीये. मग अशा ज्या काही पर्टिक्युलर केसेस आहेत जिथे जीपी राहत नाही, पण तो आपल्याला ते जीपी मध्ये कन्वर्ट करून मग सॉल्व्ह करावं लागतं. मग ते कसं, हे बघा, जर हे पॉइंट्स मध्ये असेल, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर हे याच्याऐवजी 0.5 राहिला असता तर तुम्हाला काय, हा कुठेतरी 0.9 पर्यंत, 0.9च्या याच्यात कन्वर्ट करा आणि समवेअर इट विल बी लाईक 1.019. आणि मग ही कुठल्याही प्रकारची हे जे आहेत, राईट, इदर यू नीड टू बेसिकली गेट इन द लाईक
10, 100, 1000 अशा प्रकारच्या याच्यात तुम्हाला ते कन्वर्ट करायचं आहे. जर पॉईंट्स मध्ये असेल तर काय 0.1 राईट 0.1 0.01 लाईक दॅट याच्यात कन्वर्ट करायचं. आपण आता हे बघू कसं नेमकं कन्वर्ट केलंय कसं मग याच्यासाठी पण एक ट्रिक आहे. ओके लेट्स डू इट नाव. सो लेट SN आपण SN मानूया. SN काय की 5 प्लस 55 प्लस this and so on. आता बघा इथे व्हेरी फर्स्ट थिंग कॉमन आउट द 5 1 11 1 1 1 1 1 1 ओके नाव सी सो 5 आता हा 1 आला पण अजूनही ते त्या फॉर्म मध्ये नाहीये. मग आपण काय करायचं 9 ने मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय अँड डिवाइड मल्टिप्लाय अँड डिवाइड याची पर्टिक्युलर टेक्निक आहे. हे जे तुम्हाला लक्षात ठेवायचं 9 नेच डिवाइड मल्टिप्लाय करायचं आहे का ते पण सांगतो. इथे जर 9 ने डिवाइड केलं याला 9 ने मल्टिप्लाय केलं काय ना 9 99 999 9999 अँड सो ऑन करेक्ट. आता पुढची ट्रिक हे लक्षात ठेवा. सगळ्यात आधी काय हा 111 च्या फॉर्म मध्ये आणला नंतर 9 ने मल्टिप्लाय डिवाइड केला. आता आपण हा जो 9 आहे प्रत्येक हा जो 9 आहे हा 10 मायनस 1 केला. हा जो आहे 100 मायनस 1 केला. हा जो आहे 1000 मायनस 1 केला. हा जो आहे पुढचा 10,000 मायनस 1 केला आणि सो ऑन. म्हणजे प्रत्येक जी टर्म आहे आपण 10 मायनस 100 मायनस 1 1000 मायनस असं लिहिलं राईट. मग याचा बेनिफिट तरी काय याचा बेनिफिट काय सो बघा याचा बेनिफिट काय आहे की इट इज व्हॉट बेसिकली 5/9 10 प्लस 100 प्लस 1000 प्लस डॉट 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 हे बघा 10,000 100,000 10,000 मायनस ह्या सगळ्यांमध्ये मायनस आहे. सो मायनस 1 प्लस 1 प्लस 1 किती n टाइम्स करेक्ट. लेट्स से सो नाव सो दिस इज 5/9. आता ही जी टर्म ही जी बघितली तुम्ही 100 1000 10,000 ही जी सिक्वेन्स आहे 10 100 1000 10,000 याच्यात फर्स्ट टर्म आहे 10 आणि r जो आहे r पण काय 10च आहे. तुम्ही कुठले दोन घ्या r काय येईल 10. मग आपल्याला SN कसा काढायचा आहे a r रेस टू n मायनस 1 अपॉन r मायनस 1 म्हणजे a काय आला 10 r काय आला 10 सो r म्हणजे 10 रेस टू n मायनस 1 अपॉन 10 मायनस 1 10 मायनस 1 काय होतं 9 सो व्हॅल्यू काय आली 10 अपॉन 9 r रेस टू मायनस 1 r काय म्हणजे सॉरी 10 राईट. सो व्हॉट इज व्हॅल्यू हिअर हे जे आलं हे आलं 10 अपॉन 9 10 रेस टू n मायनस 1 आणि इथे जर बघितलं हे 111 किती टाइम आहेत n टाइम्स. सो दिस इज n. Okay, so this is going to be the answer. Okay, so it's easy. How to solve this? It was a pretty easy thing. Let's go to the next example. The next one पण सेमच आहे. ओके नेक्स्ट वन पण काय जवळपास सेमच आहे फक्त इथे पॉइंट्स मध्ये आहेत. आधी 5 प्लस वगैरे जे होतं पॉइंट्स मध्ये इथे बघ सेम. आपण काय करायचं आधी 3 कॉमन काढायचा नंतर डिवाइड मल्टिप्लाय बाय 9 करायचं राईट अँड देन त्याला कन्वर्ट करायचं 1.01 राईट 1 मायनस 1.01 अशा प्रकारे. मग ही सिक्वेन्स याची जीपी काढायची जीपीची सम काढायची ही सिक्वेन्स त्याचं व्हॅल्यू एन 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 राईट. अशा प्रकारे व्हॅल्यूज आपण बघू सोडूया चला. सो एस एन इज वॉट 0.3 0.33 0.333 अँड सो ऑन. नाव याला सॉल्व्ह करताना कसं करायचं सगळ्यात आधी आपण 3 कॉमन काढला. सो 0.1 0.11 पॉइंट करेक्ट. आता आपण मल्टिप्लाय डिवाइड बाय 9 केलं. सो 0.9 0.99 0.999 and so on right. Then next
आपण 0.09 ला काय केलं 1 मायनस 0.1 याला केलं 1 मायनस 0.01 करेक्ट याला केलं 1 मायनस 0.001 आणि सो ऑन करेक्ट मग हा 3/9 असायचा असा तिथे 1 1 1 किती वेळेस आहेत 1 प्लस 1 प्लस 1 n टाइम्स आणि मायनस इथून सगळ्यामध्ये मायनस बाहेर आपण कॉमन काढला हा आहे 0.1 0.01 0.001 अँड सो ऑन करेक्ट आता जर तुम्ही बघितलं इट्स व्हेरी इझी हा तर ऑलरेडी एन आहे एन एन इंटू वन आणि हा जो आहे ही ऍक्च्युली जॉमेट्रिक सिक्वेन्स आहे सो दिस इज व्हॉट वेन वी से 0.1 0.01 0.001 याच्यात ए आहे 0.1 आणि आर जो आहे हा 0.1 अपॉन 0.1 सो व्हॉट बेसिकली 1 अपॉन 10 दॅट इज व्हॉट 0.1 हा झाला आर आणि आर काय आता लेस दॅन 1 आहे त्यामुळे आपल्याला फॉर्म्युला दुसरा वापरावा लागणार आहे फॉर्म्युला कोणता येईल तो एस एन ए 1 minus r raised to n upon 1 minus r. So this implies that a is what 0.1, 1 minus r is what 0.1 raised to n minus 1 minus 0.1. 1 minus 0.1 काय 0.9. 0.1 upon 0.9 तर 1 by 9. So this is what 1 upon 9 आणि 1 minus 0.1 raised to n. So this is the value. मग आन्सर काय आलं 3 by 9 हा आला n minus 1 by 9 1 minus 0.1 रेस्टॉरंट 0.1 आहे and that's the answer easy see एक्झाम्पल समजणं हे दोन जे एक्झाम्पल घेतले ते पर्टिक्युलर टाइपचे एक्झाम्पल्स होते राईट लेट्स गो टू नेक्स्ट एक्झाम्पल नेक्स्ट एक्झाम्पल आहे ते म्हणतात की फॉर अ सिक्वेन्स मध्ये एस एन दिला आपल्याला हियर एस एन इज इक्वल टू व्हॉट 5 इंटू 4 रेस टू एन मायनस 1 आपल्याला एस एन दिलेला आहे ते म्हणतात व्हेरीफाय इट्स इन जीपी जीपी मध्ये व्हेरीफाय करा आणि आर पण काढा जीपी मध्ये केव्हा असतो जेव्हा रेशो कॉमन असतो नाव रेशो काढण्यासाठी आपल्याला काय लागतात दोन टर्म लागतात तेव्हा आपल्याला काय काढायचा रेशो हा रेशो काढण्यासाठी किती टर्म लागतील आपल्याला दोन टी एन किंवा टी एन मायनस वन किंवा टी एन प्लस वन आपल्याकडे टर्म्स आहेत का नाही आपल्याकडे काय एस एन मग एस एन वरून आपण काय काढू शकतो एस एन मायनस वन काढू शकतो करेक्ट आणि एस एन आणि एस एन मायनस वन यांच्यावर आपण काय काढू शकतो टी एन काढू शकतो कारण टी एन चा फॉर्म्युला आहे एस एन मायनस वन सो बघा इथे काय आपण काय करू आधी एस एन मायनस वन काढूया सो दिस इम्प्लाइज दॅट एस एन मायनस वन म्हणजे काय फक्त यांची व्हॅल्यू काय केली आपण एन मायनस वन केली राईट वी नो दॅट आपल्याला काय माहिती आहे टी एन चा फॉर्म्युला टी एन इज व्हॉट एस एन मायनस वन सो एस एन काय 5 4 रेस टू एन मायनस वन मायनस 5 4 रेस टू एन मायनस वन मायनस वन करेक्ट मग 5 कॉमन काढला 4 रेस टू एन मायनस वन मायनस 4 रेस टू एन मायनस वन मायनस मायनस प्लस वन 1 1 कॅन्सल सो 5 4 रेस टू एन मायनस 4 रेस टू एन मायनस वन 4 रेस टू एन परत कॉमन काढला 5 इंटू 4 रेस टू एन इथे काय होईल 1 मायनस 4 रेस टू मायनस वन म्हणजे 1 अपॉन 4 so this is what 3 by 4 so 15 by 4 into 4 is to n 15 by 4 into 4 is to n is what आला tn आला काय आला tn आता आपण tn मायनस वन काढूया त्याच्या मागची एक टर्म किंवा tn प्लस वन काढलं तरी चालेल राईट लेट्स से tn प्लस वन tn प्लस वन काय येईल 15 अपॉन 4 4 रेस टू n प्लस वन करेक्ट आपल्याला काय दाखवायचं ही जीपी मध्ये आहे जीपी मध्ये दाखवायला आपण काय करतो आर काढतो आर काय रेशो आहे कोणता रेशो कॉमन रेशो सो मग आर कसा काढायचा therefore r is equal to what tn plus 1 upon tn दोन टर्म घ्यायच्या पुढची टर्म भागिले मागची टर्म म्हणजे इथे tn पासून पुढची आहे tn मागची टर्म आहे सो 15 by 4 4 raised to n plus 1 upon 15 by 4 4 raised to
n. हे कॅन्सल. So this is what 15, 4 is to n into 4 upon 4 is to n. 4 is to n, 4 is to n काय झाला? कॅन्सल. सो 4. मग r काय आला? 4. याचाच अर्थ की ही जी सिक्वेन्स आहे ही कशात आहे? जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये. का? कारण कॉन्स्टंट आहे r. सो अँड दॅट्स व्हॅल्यू ऑफ r2. त्यांनी आपल्याला r पण फाइंड आउट करायला लावलेला होता. सो इझी. काय केलं आपण? एस एन वरनं एस एन मायनस वन काढला. एस एन आणि एस एन मायनस वन वरनं आपण टी एन काढला. टी एन वरनं आपण टी एन प्लस वन काढला. टी एन प्लस वन आणि टी एन वरनं आपण आर काढला. राईट. आणि आर आपल्याला कॉन्स्टंट मिळाला. म्हणून आपण काय म्हटलं की दिलेली जी सिक्वेन्स आहे ती कशात आहे? जीपी मध्ये आहे आणि त्याचा आर काय आहे? बेसिकली दॅट व्हॅल्यू. करेक्ट. व्हॉट इज इट? इज 4. That's how it is going to be, right? Now let's go back to the slides what we have. So हे सगळे आपण एक्झाम्पल्स कव्हर केले. सो पहिलं एक्झाम्पल इथे सोडून दिलंय मी पण व्हेरी क्विकली जाईल. ए दिलाय, आर दिलाय, एस एन काढायचा आहे. ए आर एस एन चा फॉर्म्युला वापरला. ए आणि आर च्या व्हॅल्यूज पुट केल्या आणि आपल्याला एस एन मिळाला. करेक्ट. सिमिलरली इथे पण ए दिलाय, आर काढला, ए एस एन चा फॉर्म्युला वापरला आणि ए आणि आर च्या व्हॅल्यू पुट करून एस एन मिळाला. Easy. So this is what the second example. Third example. Now, for the following GP 3 minus 3, 3 minus 3 आपण याच्यात केस 2 घेतला. केस 1 n even असेल, केस 2 n odd असेल, n even असेल, n is equal to 2k, odd असेल to 2k plus 1. S2k काय आला? 2k times, right? आधी plus 3k times, minus 3k times आणि 0 झाला. Similarly, 2k plus 1 काय येणार आहे? S2k plus 1 is what? S2k plus last term. S2k already 0 आहे and that is 3. Right? Okay. Now what is the next? So next is what? Example 4. For in a GP A is equal to 6, R is equal to 2, find the S10. A दिलाय, R दिलाय, SN चा फॉर्म्युला वापरायचा, N ची व्हॅल्यू 10 पुट करायची and you will get the answer as what? 6138. This is already solved. Okay. So now what is the next example? Yeah. So हे पण आपण बघितलं 2, 2 square, 2 cube, I A ची व्हॅल्यू आहे 2, R ची व्हॅल्यू आहे what? Again 2, 2 square upon 2 आणि आपल्याला SN दिलाय 2046 आपल्याला N काढायचा आहे. राईट. एस एन ची व्हॅल्यू, एस एन दिलाय, ए ची व्हॅल्यू आणि आपल्याला आर ची पण टाकली आपण आणि एन ची व्हॅल्यू काढली. दॅट्स वॉट 10. नेक्स्ट एक्झाम्पल. जीपी मध्ये आर दिलाय, एस 10 दिलाय, ए काढायचा आहे. एस जस्ट एक्झॅक्टली रिव्हर्स जायचं आपल्याला. राईट. सो एस 10 एस एन चा फॉर्म्युला एस 10 दिलाय, ए ची व्हॅल्यू टाकली, ए ची व्हॅल्यू काढायची आणि आर ची व्हॅल्यू बेसिकली 2. सो ए इज इक्वल टू 1. नाउ नेक्स्ट एक्झाम्पल. फॉर जीपी S3 is what? 16. S6 144 दिलाय. So S3 upon S6. Correct. So आपण याला डिवाइड केलं होतं 16 upon 144. That is what? 1 by. So आपण ऍक्च्युअली रिव्हर्स केलेलं 16 upon 144 केलेलं आणि इथे S6 upon S3 केलाय. So it doesn't matter. So because ultimately दोघं फ्रॅक्शनचा रेसिप्रोकल येतील. हे जेव्हा सॉल्व्ह कराल यू विल बेसिकली गेट याला ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला वापरला होता मी आणि आर ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली 2. आर ची व्हॅल्यू टी मिळाल्यावरती तुम्ही फक्त इथे पुट करा ती व्हॅल्यू आणि विल बेसिकली गेट द आन्सर फॉर द ए. हे मी पूर्णपणे सॉल्व्ह करून दिलंय याच्या जस्ट आधी, जस्ट 5-10 मिनिटं आधी तुम्ही इथे बघू शकता. ओके. द नेक्स्ट एक्झाम्पल इज वॉट? 555 अँड ऑल. राईट. सो याला आपण 5 कॉमन काढला आधी, नंतर 9 ने मल्टिप्लाय डिवाइड केलं, या 9 ला 10-1 केला, 100-1 केला, लाईक दॅट. 10, 100, 1000 सेपरेट केले, 1, 1, 1 सेपरेट केले n टाइम्स. हा जो आहे दिस इज अ जॉमेट्रिक प्रोग्रेशन सिक्वेन्स. a इंटू आर एस टू एन मायनस 1 अपॉन आर मायनस 1. सो 10, 10 रेस टू एन मायनस 1 अपॉन 10 मायनस 1, 10 मायनस 1 तो 9. सो 10 अपॉन 9 आणि हा झाला n. सो दॅट्स वॉट इट इज. अँड द नेक्स्ट वन इज वॉट? 0.3. इथे पण काय केलं आपण? 3 कॉमन काढला, नंतर 9 ने मल्टिप्लाय डिवाइड केलं, 0.9 ना 1 मायनस 0 1, 1 मायनस 0. So 0.1, 1 minus 0.01 अशा प्रकारे केलं. 1 1 separate, rest of the decimal point sequence separate. Correct. And when we solve, this is n and this is going to be our what? Geometric sequence with r is what? 0.1. So we applied the formula. That's the answer. Easy. Now the last one is what? Sn. They said Sn is equal to what? 5 4 raised to n minus 1. Find the nth term. Nth term काढायची आणि व्हेरीफाय करायची की तो जीपी मध्ये आहे ना. r ची पण व्हॅल्यू काढायची. सो एस एन आपल्याला दिलाय, एस एन मायनस 1 काढायचा, याच्यावर एन ची व्हॅल्यू एन मायनस 1 करायची आणि टी एन चा फॉर्म्युला काय? एस एन मायनस 1. सो याच्यातनं हा मायनस केला तर आपण सॉल्व्ह केल्यावरती टी एन ची जी व्हॅल्यू आहे ती काय ते 15 इंटू
4 raised to n minus 1 or 15 upon 4 into 4 raised to n. करेक्ट. सो tn प्लस 1 त्याच्या पुढची टर्म काय येणार आहे n च्या जागेवर n प्लस 1. सो n प्लस 1 and again this is minus 1 plus 1 minus 1 cancels 4 raised to n and कॉमन रेशो काय येतो t raised to n प्लस 1 upon tn. जेव्हा आपण सॉल्व्ह करू हे सॉल्व्ह केलं काय येणार आन्सर 4. याचा अर्थ काय की कुठल्याही दोन टर्मचा जो रेशो आहे तो काय येणार आहे 4 राहणार आहे. त्यामुळे ही सिक्वेन्स जी आहे ती कशा आहे जीपी मध्ये आहे and that's what it is, right? So ह्या सेशन मधनं एवढंच. नेक्स्ट सेशन विल कम अप विथ लाईक सम ऑफ द इन्फायनाइट जीपी, रिकरिंग डेसिमल्स एज रॅशनल नंबर्स अँड द हार्मोनिक प्रोग्रेशन, राईट? विद्यार्थ्यांना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील आणि शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत या चॅनलला पोहोचायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या गोष्टीचा फायदा होईल. ओके, सो please do like, subscribe and share. I wish you happy learning with the GravityTech. Thank you.